विश्रांतीनंतर वाजीव न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. वळूयात पुढील बातम्यांकडे. पुसद येथील एका खुल्या जागेसमोर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकाने धाड घातली. या धाडीत 6 जणांना अटक करून त्यांच्या जवळील 2,23,000 मुद्देमाल जप्त केला. शहर पोलिसांना शहरातील एका महिलेच्या घराशेजारी खुल्या जागेत जुगार सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लुले यांच्या पथकाने विठाळावाड परिसरातील सदर जुगार अड्ड्यावर धाड घातली. या धाडीत 6 जणांना अटक करण्यात आली. गजानन गंगाराम भोंगे, भारत रामसिंग राठोड, दिलीप शंकर पाईकराव, विलास गणपत तिलवंत, प्रकाश गुणपत नाईकवाडे आणि तुळशीराम श्रीराम लेकुरवाळे सर्व राहणार विठाळा यांना अटक करण्यात आली. त्यांच्या जवळून जुगार पत्त्यांसह 4 मोटरसायकल, 5 मोबाईल असा एकूण 2,23,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला. ठाणेदार धनंजय सायरे यांच्या मार्गदर्शनात एपीआय सचिन लुले, दीपक ताठे, जलाशेख भगत, उमर शेख आदींनी ही कारवाई केली. पुसद तालुक्यात मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी जुगार मटका हे फोफावल्याचे दिसून येत आहे. सोबतच गावठी दारू विक्रीतही वाढ झाल्याची ओरड सुरू आहे.